नमस्कार. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत स्मार्ट मोटर स्विच ऑटो. हे डिव्हाइस नळाचे पाणी आले की मोटर चालू करेल आणि पाणी गेले की बंद करेल, तसेच टाकी भरली की बंद करेल. या डिव्हाइसच्या पुढच्या बाजूस 4 LED आहेत. पहिला मोटर चालू आहे की नाही यासाठी, दुसरा पॉवर ऑन आहे यासाठी, तिसरा टाकी भरली आहे की नाही हे दर्शवण्यासाठी आणि चौथा पाणी आले आहे की नाही हे दर्शवण्यासाठी. ह्या बटनाच्या साहाय्याने आपण डिव्हाइस ऑटो आणि मॅन्युअल मोडमध्ये चालवू शकतो. डिव्हाइसच्या खालच्या बाजूस असलेल्या पहिल्या 2 लाल आणि काळी वायर स्विच बोर्डमध्ये जोडा. नंतरच्या 2 लाल आणि काळी वायर मोटरला जोडून घ्या. नंतर मोटरच्या इनलेट बाजूमध्ये अर्धा इंची ब्रास टी जोडून घ्या आणि पाईपलाईनचा सेन्सर ब्रास टी मध्ये गोल फिरवून बसवा. नंतर तो सेन्सर डिव्हाइसच्या हिरव्या वायरला जोडून घ्या. नंतर निळ्या वायरला सेन्सर जोडून घ्या आणि तो टाकीत सेट करा. जोडून झाल्यानंतर बटन चालू करा व पॉवर ऑनचे LED लागेल. जेव्हा हिरव्या वायरला जोडलेल्या पाईपलाईनच्या सेन्सरला पाणी लागेल, म्हणजेच पाणी आल्यावर वॉटर इन पाईपचा LED लागेल, तेव्हा 30 सेकंदाने तुमची मोटर चालू होईल आणि सेन्सरला पाणी लागायचं बंद झाले म्हणजेच पाणी गेल्यावर मोटर बंद होईल. धन्यवाद.